आजीच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत भेंडीचे फ्राय। त्याचं मी तुम्हाला साहित्य सांगते। मी भेंडी धुवून घेतली, स्वच्छ पुसली, त्या भेंडीचे 4 काप केलेले आहेत। हे चाट मसाला, तांदळाचे पीठ, डाळीचं पीठ, कॉर्नफ्लोअर, मीठ टाकते मी याच्यामध्ये, लाल मिरची पावडर। आपण ह्याला चांगलं मिक्स करून घेऊ एकसारखं सगळं। याला तिखट मीठ लावून चोळून घेतलेलं आहे। आता मी कॉर्नफ्लोअर टाकते ह्याच्यात आणि चाट मसाला। तांदळाचं पीठ, डाळीचं पीठ, याला चुळून चुळून लावायचं। पाण्याचे 1-2 थेंब टाकून बघायचे कितपत लागतंय ते, जास्त घालायचं नाही। भेंडीला पीठ लावून झाले तांदळाचं डाळीचं। आता आपण तळायला घेऊया। तेल तापलंय, आपण तळून बघूया। आपले तळून झालेले मी आता काढून घेते। मग बघायचे असेल बघू शकता। आपले भेंडीचे फ्राय तयार आहेत। तुम्ही घरी करा, खा आणि मला नक्की सांग। व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।